नमस्कार. मी दीपदिशा रेसिपीमध्ये दीप्ती तुमचे स्वागत करत आहे. आज आपण केळफुलाची भाजी करणार आहोत. खूप जणांना केळफूल साफ कसे करायचे हे माहीत नसल्यामुळे ती भाजी जास्त बनवली जात नाही, म्हणून मी आज हा व्हिडिओ खूप डिटेलमध्ये घेणार आहे. साफ करायला जरा मेहनत आहे, पण त्यामधून जी भाजी बनते ती खूपच टेस्टी बनते. हे जे केळफूल आहे त्याच्या वरचं हे कवर आहे ना, हा पदर काढायचा आणि त्याच्या आतमध्ये मस्त छान पाकळ्या कशा असतात त्या आपल्याला फक्त घ्यायचं. कवर आपल्याला टाकून द्यायचं असते. एखाद्या आईसारख्या मस्त पाकळ्या सांभाळून ठेवल्या आहेत केळफुलांना पदराखाली घालून. आता हे बघा, हे पाकळी आहे ना, त्याच्यातनं आपल्याला हे ट्रान्सपरंट एक पाकळी असते ती काढून टाकायची असते. आणि हे एक लांब त्याचा पार्ट असतो, तो कडक असतो, तो एक आपल्याला त्यातून काढून टाकायचा असतो. त्याला समोर एक असा मोती कसा असतो, तो एक हातात ओपन केल्यानंतर आपल्याला तो दिसतो लांब असा कडक असा असतो. तो शिजत नाही म्हणून तो काढून टाकायचा असतो. हे बघा, ही पाकळी काढायची. ट्रान्सपरंट पाकळी असते ती काढायची आणि एक असा कडक धागा असतो हा बघा, तो काढायचा. तो कापलाही जात नाही आणि तो शिजलाही जात नाही, म्हणून त्याला आपल्याला ते काढायचं असतं. हे बघा, कडक अशी काठी कशी असते, त्याला असं समोर मोती कसा असतो, तो हाताला आपल्याला तुटला पण जाणार नाही आणि तो कापलाही जाणार नाही, म्हणून तो आपण प्रत्येक पाकळीतला आपण असा काढून ते टाकून द्यायचं आणि आपल्याला बाकीचं हे पूर्ण पार्ट आपल्याला घ्यायचं. असं पूर्ण केळफुलाचं आपल्याला त्याचं करायचं. आणि ज्यांची तोंडं ओपन नसतात ते जरा असं हाताने असं घासून घ्यायचं आणि मग ते तोंड ओपन होते. मग त्याच्यातून आपण तो काठी ती काढायची आणि ते एक पाकळी काढायची. अशा प्रकारे जेवढं निघते ना तेवढं सर्व ते पदर काढून घ्यायचे. पूर्ण ह्याचं नाही निघत. हे बघा, मी परत दाखवला, असं तळव्यावर जरा घासून घ्यायचं. जर नाही ओपन झालं तर तसं आपण हाताने पण काढू शकतो, पण ही इझी वे आहे की असं केलं तर ते तुमचं पटकन निघू शकतं. असे सर्व जेवढे लाल ते पदर आहेत तेवढे काढायचे. सगळ्यात शेवटी असं हा बघा, हा निघत नाही आहे, आता हा तुटला, म्हणजे आता ह्याच्या पुढे आपण त्याचे पदर काढू नाही शकत. त्याच्यामुळे इथपर्यंत तरी आपल्याला ते काढायचे आहेत आणि पुढे मग आपल्याला तो हे बघा, आता हे पूर्ण सर्व निघालं आहे. आता हा एवढा हे पार्ट आहे ना, तो आपण हाताने तोडून घ्यायचा. तो अगदी नरम असतो, एवढं काही तोडायला प्रॉब्लेम नसतो. आता हे केळफूल आहे ना, हे काय लोक एवढं कापून टाकतात, पण ते कापून टाकायची काही गरज नाही. आता मी माझ्या आजीने केलेली जी भाजी बघते, ते लोक कधी कापून त्याने टाकलेलं नव्हतं. कोणाला सुरीने कट करायची सवय असते, कोणाला विळीने कट करायची सवय असते. मला ह्या कटरवर सवय आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही हे कापायला खूप इझी असतं. असं वाटतं की कडक असेल, पण तसं नाही, ते नरम असते. आणि हा बघा, ह्याच्यामध्ये जो गर असतो ना, तो अगदी खूप छान लागतो. मी लहानपण असताना आमची आजी वगैरे आम्हाला हा खायला द्यायची. खूप टेस्टी लागतो तो. तुम्ही जर खाल्ला नाही तर तुम्ही भाजीमध्ये टाकू शकता. आणि भाजी कट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्याला ना डिंक असतो, त्या हाताला वगैरे आपल्याला कसं तरी होतं, करकरीत लागतो, हात काळे होतात. म्हणून एकतर लिंबू लावायचं, लिंबूने पण खूप जसंच्या तसं राहते. विळीला आणि आपल्या हाताला लिंबू लावायचं, नाहीतर खोबरेल तेल लावायचं. कोण खोबरेल तेल पण लावतात, त्याच्यामुळे तुम्ही खोबरेल तेल लावा नाही तर लिंबू लावा. आता आपण भाजी कशी कापायची ते बघूया. एक तर आपण 2 पार्ट त्याचे करून घेतलेले आहेत. ते दोनापैकी अर्धा पार्ट आपण अशा पद्धतीने पण कापू शकतो. मी दुसऱ्या वेळेने पण तुम्हाला दाखवेन. पण ही भाजी खूप बारीक कापावी लागते. आणि एका बाजूला आपल्याला पाणी घ्यायचं आहे, कारण कापलेली भाजी लगेच आपल्याला पाण्यात टाकायची, नाहीतर काय होणार, ती भाजी काळी होणार. हे बघा, मी पहिलं आडवं असं कापून घेतलं. मग आता हे अशा पद्धतीने घेतलं, त्याच्यामध्ये ते बारीक होतं आहे. तर आपल्याला ही भाजी बारीक कापायची. हे बघा, हे कापून झालं की आपण हे पाण्यात घालून ठेवायचं आहे. अशा प्रकारे आपण ते पूर्ण भाजी कापून घ्यायची आहे. आणि हे एंडिंगला असा हा देठ राहतो. हे बघा, सर्व भाजी पूर्ण कापून घेतली आहे. एंडिंगला त्याचं जाड असं देठ राहतो, तो आपल्याला घ्यायचा नाही आहे. ते देठाच्या अलीकडचे सर्व आपण बारीक असं कापून घ्यायचं आणि कापलं की थोड्या वेळाने ते पाण्यात टाकायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते देठ कसा असतो त्याचा. तो देठ आपण नाही घ्यायचा आहे. हा बघा, देठ हा आपण नाही घ्यायचा आहे.
आता मी तुम्हाला दुसऱ्या वेळेने दाखवते. पूर्ण असं अर्धवट कापता नाही आलं तर तुम्ही एका पार्टचे 2 पीस पण करू शकतात आणि अर्धा अर्धा पीस पण आपण कट करू शकतो. हे त्याच्यापेक्षा तुम्हाला इझी होऊन जाईल. विळीवर कापायची प्रोसेस अजून वेगळी आहे. विळीवर ना अख्खंच असं पूर्ण त्या विळीच्या पात्यावर मारतात आणि मग ते असं थोडं असं कापून घेतात. पण चाकूवर आणि सुरीवर आणि ह्या कटरवर आपण अशा पद्धतीने कापू शकतो. आता हे बघा, मी त्या सर्व पाकळ्या साफ करून घेतल्या आहेत. त्या पाकळ्यामधलं ते ट्रान्सपरंट एक हे पाकळी होती ती काढून आणि ती काठी काढून घेतली. आता हे आपल्याला कसे कापायचे ते बघूया. हे सर्व बंच करून घ्यायचं, म्हणजे 7-8 असं ह्याचा एक बंच करून घ्यायचा आणि तो आपल्याला कापायचा. आणि कापल्यानंतर तो बंच आपण परत तो बंच पण आपण कापून झाल्यानंतर बारीक कापून झाल्यानंतर पाण्यात टाकायचं. असं करून ते सर्व भाजी आपल्याला ती पाण्यात टाकायची आहे. आणि ते पाण्यात टाकलेली भाजी आहे ना, ती आपल्याला 7 ते 8 तास तसंच ठेवायची आहे. मग त्याचा तो डिंक असतो ना, तो निघून जातो. म्हणजे जर तुम्हाला रात्री भाजी करायची असेल ना, तर तुम्ही ती सकाळी कट करून ठेवणार. आणि जर तुम्हाला सकाळी भाजी करायची असेल तर तुम्ही ती रात्री कट करून ठेवणार. तुम्ही कापलं आणि लगेच केलं असेही भाजी करून त्याचा डिंक निघण्यासाठी आपल्याला ती भाजी 7 ते 8 तास ठेवावीच लागते पाण्यात. आता आपण काय इन्ग्रेडियंट लागणार आहेत ह्या भाजीसाठी ते आपण बघू. आपण त्याच्यासाठी एक कांदा घ्यायचा आहे, थोडंसं खोबरं घ्यायचं अर्धी वाटी, आणि सुकं खोबरं असेल तर चालेल, ओलं खोबरं असेल तरी चालेल. मिरची घ्यायची, मिरची पावडर, गरम मसाला पावडर. जर तुमच्या मिरचीमध्ये गरम मसाला असेल तर फक्त मिरची पावडर घेतली तरी चालेल. लसूण घ्यायचं, मीठ घ्यायचं, धनाजिरा पावडर घ्यायचं, हळद घ्यायचं. आणि वाटाणे मी हिरवे घेतले, तुम्ही काळे घेतले तरी चालतात. ते पण 7-8 तास भिजत घालायचे आणि ते घ्यायचे. आणि आपण ही कापून ठेवलेली भाजी पाण्यातून काढले 2 वेळा आणि स्वच्छ पाण्यातून 2 वेळा काढायची. आणि ते आपण आता ही मी घेतलेली आहे. आता मी ती भाजी आहे ना ती एका कुकरमध्ये घेतली डायरेक्ट. आणि त्याच्यामध्ये हे आपले हिरवे वाटाणे आहेत ना ते पण आपण घालायचे. आणि ह्याला ना थोडंसं पाणी घालून 2 शिट्ट्या द्यायच्या. असं हे शिजवून घ्यायचं आपल्याला आधी कुकरमध्ये. ते खूप छान होते. आणि काळे वाटाणे घातले तर जरा पटकन शिजत नाहीत, पण हिरवे वाटाणे त्याचे बरोबर शिजतात. कांदा थोडासा तव्यावर मी लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावर कांदा मी भाजून घेतला आहे थोडासा तेलामध्ये. खोबरं भाजून घेतलं आहे. तुम्ही ही भाजीमध्ये जर तुम्हाला डायरेक्ट कांदा फोडणीला घालून करायचं असेल ना तर तुम्ही वरून पण खोबरं घालू शकतात. पण अशा प्रकारे केले तर ती जरा अजून टेस्टी होते, म्हणून मी अशा प्रकारे करते. आता आपल्या कुकरची 2 शिट्ट्या झाल्या आहेत. आता आपण ओपन करून बघू. बघा किती छान ते उकडली गेली आहे भाजी, शिजली गेली आहे. आता आपण त्याला फोडणीला घालायचं. म्हणजे भाजी करायची प्रोसेस सोपी आहे, पण फक्त साफ करायलाच जरा जास्त वेळ जातो. पण एकदा झाली भाजी ना की ती खूपच टेस्टी होते. आता 4-5 चमचे तेल घालायचं, त्याच्यामध्ये ठेचलेली लसूण घालायची. आणि मग जे आपण कांदा खोबऱ्याचे वाटण केलं आहे त्यामध्येच मसाला, हळद आणि धनाजिरा पावडर हे सर्व घालून ते मिक्सरला लावून घ्यायचं. आता लसूण चांगली ब्राऊन थोडीशी झालेली आहे की आता आपल्याला ते वाटण आहे ना ते ह्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे बघा मस्तपैकी आपण आता ते फिरवून घ्यायचं आहे. रेसिपी माझी ही जर तुम्हाला आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण ही नक्कीच रेसिपी करून बघा आणि कशी झाली ह्याचा मला फीडबॅक द्या, म्हणजे मला पण कळेल की जे मी सांगते हे तुम्हाला कळतं आहे. आता आपण अशा प्रकारे मसाला फिरवून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा. आणि आता जे आपण 2 शिट्ट्या देऊन जे भाजी आणि वाटाणे उकडून घेतले आहेत ते ह्यामध्ये टाकायचे आहेत. ते ओपन केल्यानंतरच त्याचा एवढा छान सुगंध सुटतो
की त्या आपण एवढी मेहनत करून ती कापली भाजी वगैरे, ती सगळी मेहनत आपल्या इथे वसूल झाल्यासारखं होतं. म्हणजे आता वाटतं की बरं झालं आपण एवढं केलं आणि साफ केलं आणि आता खूप सुंदर सुंदर असं ते टेस्ट त्याची वेगळीच आहे. म्हणजे ते आता मी सांगू शकत नाही किती छान लागते ती. ते तुम्हाला खाऊनच बघावी लागेल. आता ह्या पोझिशनला आपल्याला मीठ घालावं लागेल. त्याच्यात आपण मीठ घातलं नव्हतं. ते मीठ आपण इथे घालायचं, चांगल्या प्रकारे त्याला हलवायचं, मिक्स करायचं आणि मग झाकण लावून थोडंसं पाणी आपलं ते मिरचीचं आहे ना ते पण घालून घ्यायचं. जास्त पाणी नाही घालायचं, कारण ही भाजी आपण कोरडीच करायची, आपल्याला ती पातळ वगैरे. आता इथे तुम्ही भाजी चेक करून त्यामध्ये मीठ मसाला काय कमी पडला असेल तर ते त्यामध्ये घालून त्याच्यावर झाकण लावून थोडा वेळ ठेवून द्यायचं. म्हणजे 5 मिनटं हार्डली ठेवून दिलं तरी चालेल. मग आपण झाकण काढून त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आणि ते चांगलं मिक्स करायचं. बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती छान दिसते. ही खायला पण खूप सुंदर लागते, छान लागते, टेस्टी लागते. आणि मला वाटतं 1-2 वेळा तरी वर्षातनं ही भाजी बनलीच पाहिजेत. आणि त्यासाठी मी आज ही भाजी तुम्हाला दाखवायचं ठरवलं आहे. कटिंगची प्रोसेस जास्त असल्याने जरा वेगळी असल्यामुळे हा आजचा आपला व्हिडिओ खूप मोठा झाला आहे. आता हे बघा झालं आहे. आता वरून आपण गार्निशिंगला कोथिंबीर टाकली आणि मस्तपैकी आपली ही भाजी छानपैकी आता झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते सर्व करून. बघा किती सुंदर दिसते. ही भाजी ना भाकरीबरोबर खूप छान लागते. तुमच्याकडे तांदळाची भाकरी असेल, नाचणीची, ज्वारीची, ह्या भाकरीबरोबर अगदी त्याची टेस्ट वेगळीच लागते. असेच तुम्ही माझे नवीन नवीन रेसिपीज बघत जा आणि मला रिप्लाय द्या. टेस्टी खा आणि हेल्दी राहा. थँक्यू.